नमस्कार, मी उर्वी पंगत तुमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्यावर चाटमध्ये हमखास वापरली जाणारी अशी गोड चटणी आणि तिखट चटणी ह्या दोन चटण्यांची रेसिपी मी शेअर करणार आहे। ह्या घरगुती तयार करून ठेवलेल्या चटण्या वापरून तुम्ही तुमचा चाट अगदी बाजारात चाट मिळते ना त्यापेक्षाही अगदी सुंदर होणार आहे। तर चला वेळ न घालवता ह्या चटण्यांची रेसिपी सुरुवात करूया। आता सर्वप्रथम चिंच खजूरची चटणी बनवूया। आता ह्या चिंच खजूरच्या चटणीसाठी मी 1 वाटी एवढं चिंच आणि अर्धी वाटी एवढं ओले खजूर हे दोन्ही वेगवेगळं गरम पाण्यात 1 तास भिजत घातले आहेत। आता हे गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे अगदी मऊसर पडतात आणि बिया काढायलाही आपल्याला सोपं जातं। आता ह्या दोन्हीच्या बिया काढून एकत्रच आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे। आणि ज्या पातेल्यात आपण ही चटणी उकळणार आहोत त्या पातेल्यात ह्या चाळणीच्या साहाय्याने ही जी वाटलेली आहे चटणी ती आपण गाळून घेणार आहोत। चटणी गाळणं आवश्यक आहे। त्यामध्ये जे चिंचेचे धागेदोरे असतात, जे खजुराचे जे वरची जी सालं असतात ती त्यामध्ये अडकून राहतात आणि आपल्याला एक पातळ अशी चटणी मिळते। आता मीडियम टू फास्ट गॅसवर आपल्याला ही चटणी आहे ती उकळत ठेवायची आहे। आता त्यामध्ये मी 1 वाटी एवढा चिरलेला गूळ घेतला आहे। ज्या वाटीने मी चिंच घेतले त्या वाटीने मोजून मी चिरलेला गूळ घेतला आहे। गूळ मात्र चिरूनच 1 वाटीभर एवढा इथे घ्यायचा आहे। आता हे 5 ते 7 मिनिटांनी उकळल्यावर त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालणार आहोत। काश्मीरी लाल तिखट घातला आहे आणि 1 चमचा मीठ। आता ह्याला चांगली उकळी येईपर्यंत आपण हे ढवळत राहायचं आहे। आता एक 7 ते 8 मिनिटांनंतर चटणीला चांगली उकळी आली आहे। ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून आपल्याला भाजलेली जिरेपूड घालायची आहे ती 1 चमचा। आता ही जिरेपूड घालून पुन्हा आपण ही चटणी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे। आता ही चटणी जर तुम्ही करून ठेवली तर महिना 1.5 महिना फ्रीजमध्ये ही एअरटाईट कंटेनरमध्ये आरामशीर टिकून राहते। आता ही अशा प्रकारे आपली चिंच खजूरची चटणी तयार झालेली आहे। आपण तिखट चटणी म्हणजेच पुदिन्याची चटणी करणार आहोत। त्यासाठी एका मिक्सरच्या बारक्या भांड्यामध्ये मी 6 मिरच्या घेतल्या आहे, मुठभर पुदिन्याची पानं घेतली आहे आणि 1 वाटी एवढी कोथिंबीर घेतली आहे। आता त्यातच मी चवीप्रमाणे काळं मीठ घेतलं आहे आणि अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे। आता ते आपल्याला मिक्सरमधनं चांगली त्याची बारीक चटणी वाटून घ्यायची आहे। अशा प्रकारे ही आपली चटपटीत अशी पुदिन्याची चटणी तयार झाली आहे। अशा जर 2 चटण्या तुम्ही तयार करून ठेवल्या तर आयत्या वेळी तुम्ही कुठल्याही प्रकारचं चाट झटपट करू शकता। जर तुम्हाला माझी ही चटणीची रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका। तोपर्यंत मस्त राहा।